या व्हिडिओमध्ये आपण अंड्याचं सँडविच बनवणार आहोत। नमस्कार, मी आरती माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत करते। व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर का आतापर्यंत तुम्ही माझ्या या चॅनेलला सबस्क्राइब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या कमी वेळेत तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी व मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या या चॅनेलला सबस्क्राइब करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका। तर सुरू करूया। तर ही रेसिपी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे। आपण त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता। सगळ्यात पहिल्यांदा एक उकडलेलं अंड घेऊन त्याला किसणीने एका बाउलमध्ये किसून घ्या। आपल्याला एक रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा, म्हणजे ही रेसिपी तुम्हाला व्यवस्थित समजेल। आता यामध्ये एक मोठा चमचा किसलेलं गाजर, एक चमचा कोथिंबीर, चवीनुसार मीठ, चवीनुसार मिरपूड, एक अंड्याचा बल्क घेऊन व्यवस्थित मिक्स करा। व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हे बाजूला ठेवा व दुसरं उकडलेलं अंड घ्या व त्याला व्यवस्थित दोन भागामध्ये कट करा। आता एक फ्रेश ब्रेड घ्या व त्यावर अंड्याचा एक भाग अशा प्रकारे ठेवा व नंतर आपण तयार केलेलं किसलेल्या अंड्याचं मिश्रण घेऊन व्यवस्थित पसरवून घ्या। ब्रेड स्लाइस व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे। ब्रेड कोट केल्यानंतर त्यावर दुसरी ब्रेड स्लाइस ठेवायची आहे। आता या ब्रेडला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे। आपण आपल्या आवडीनुसार बटर लावू शकता। आता हे बटर एका पॅन मध्ये ठेवून भाजून घ्यायचं आहे। त्यासाठी आपल्याला सपाट तळाची पॅन घेऊन त्यात हे ब्रेड भाजून घ्या। या ब्रेडची बटरची साइड भाजून घेत असताना दुसऱ्या साइडला बटर लावा व ती साइड सुद्धा भाजून घ्या। व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपल्याला याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे। तर आता हे सँडविच टेस्ट करण्यासाठी रेडी आहे। तर अशी होती ही रेसिपी बनवण्याची सोपी पद्धत। तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा। तसेच या व्हिडिओला लाईक करून आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।